नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत देहू या ठिकाणी। तर जगद्गुरु तुकोबा रायांची भक्ती आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शक्ती यांचा तिथे संगम झाला, ते म्हणजे देहू गाव। तर आपल्या समोर हे आहे 14 टाळकरी प्रवेशद्वार। असं सांगितलं जातं की तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये हे 14 टाळकरी ध्रुवपद धरीत। त्यानंतर आतमध्ये आल्यावरती असे खूप लोक तुम्हाला दिसतील जे गंध लावायला येतात। तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की तुम्ही नक्की त्यांच्याकडून गंध लावून घ्या आणि त्यांना होईल तेवढी मदत करा। सगळ्यांचे गंध लावून झाल्यानंतर आम्ही निघालो पुढे महाद्वाराकडे। तर हे आहे आपल्या समोर देऊळवाड्याचं महाद्वार। तर आपल्या समोर ही आहे इंद्रायणी नदी। इकडे कुठे बाबा।
हे आपल्या समोर आहे शिळा मंदिर। काही समाजकंटकांनी जेव्हा तुकोबारायांचे अभंग पाण्यात बुडवले होते त्यानंतर तुकोबाराय या शिळेवरती 13 दिवस बसून राहिले होते। मुख्य मंदिराच्या सभागृहातच आपल्याला इथे पालखी देखील बघायला मिळते। याच पालखीतून तुकोबारायांच्या पादुका पंढरपुरात पांडुरंगाच्या दर्शनासाठी घेऊन जातात। इंद्रायणीच्या घाटाकडे जाताना तुकाराम महाराज यांचे तृतीय चिरंजीव नारायण महाराज यांची समाधी देखील आहे। देऊळवाड्यातून बाहेर पडल्यावर उजव्या बाजूला तुकोबारायांचं जन्मस्थान आणि राहतं घर आहे। इथे बाजूलाच तुकोबारायांची धर्मपत्नी जिजामाता यांचे मंदिर देखील बघायला मिळते। इथेच आपल्याला संत चोखा मेळा यांचे मंदिर देखील बघायला मिळते। यानंतर आपण चाललेलो आहे वैकुंठ गमन स्थानाकडे। या स्थानाचं महत्त्व असं आहे की तुकोबाराय येथूनच सदेह वैकुंठाला गेले होते। तर इथे आपल्याला तुकाराम महाराजांचं मंदिर देखील बघायला मिळतं आणि हे आहे आपल्या समोर नंदुरकीचं झाड। आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजव्या हाताला राहतेगार जन्मस्थान आणि इथना एक 3 मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगर इथना 3 मैला या बाजू आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान। त्यांनी समाधी वगैरे काही घेतल्या नाहीये, दिहा सहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरनं 3 वेळा परत आले। तर संताजी जगणाऱ्यांसाठी कसे आले? संताजी जगणाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात। त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं, वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल। मागाहून ते वारले जातात। वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे ना 1-5 ते 6 मैल्यांचं गाव आहे सुदुम्र म्हणून, तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात की अफवापर्यंत त्यावेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक बंदरवर माती रखतात, त्याचवेळेस ते प्रेत गाडले जातात। तसेच ते निळोपर नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव, त्या गावावरनं ते इथं येतात। इथं आलीच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात। तर त्यांचं असं म्हणणं असतं
तुकाराम महाराज मुलेसाठी वैकुंठावरना खाली येतात, संताजी जंगणांसाठी येतात, तर माझ्यासाठी काही होऊ शकत नाही आहे, मी बी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून 42 दिवस पोषण करतात। तर त्यांची इथं 42 दिवस पोषण पूर्ण झाल्यानंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात। तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझं लागी बोलाविले कोणी प्रथुल वचून आला शिक्का, निळा म्हणे आम्ही न ओळखीजे देवा, तुकयाचा धावा करतोस। मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाही आहे, तुला मी ओळखत नाही आहे, तू इथे आला कस, असे निळोबर आहे पांडुरंगाला म्हणतात। नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरनं खाली पडवतात। तशीच त्यांची मुलगी भागीरथी, तुकाराम बीक झाल्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते, वडील वैकुंठाला गेल्याच्यानंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवरनं येते, वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते, त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते। तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या गुहामध्ये उडी मारणे। तर ती इंद्राणीच्या गुहामध्ये उडी मारते, उडी मारल्याच्यानंतर पांडुरंग स्वतः हा मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात। तारल्याच्यानंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलेची आणि तुकाराम मर्दांची भेट होती। बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी, माझी स्वतःची 10वी पिढी चालू आहे इथे। तुकाराम मर्दांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते, काही आपली इच्छा असली दक्षिणा दिले तर घेतली जाते, नसले तर जबरदस्ती नाही आहे। तर त्यांचा शेवटचा भंग जातेवेळेचा असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकाळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो, अंतकळे विठू अम्मासी पावला कुडी स्वैत्त झाला गुप्त तुका, बोला तुकाराम महाराज। काय इच्छा असली यथाशक्ती नैवेद्यासाठी दक्षिणा देऊ। तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात तुकोबा रायांच्या चरित्रावरील काही प्रसंग। तुकोबारायांचे दर्शन करून आम्ही सर्वजण इथे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आलो। इथूनच साधारण 1 किलोमीटरच्या अंतरावरती गाथा मंदिर आहे। इथे असलेल्या इंद्रायणी डोहामध्ये काही समाजकंटकांनी तुकोबा रायांची गाथा पाण्यात बुडवली, त्यानंतर तुकोबाराय मंदिरातल्या शिळेवर 13 दिवस बसून राहिले। ही बातमी पंचकृषीमध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि भाविकांची तुफान गर्दी झाली।
आणि मग याच जनसागरामध्ये तुकोबारायांची गाथा तरुण आली। तर याच गाथेंचे असणारे हे गाथा मंदिर। गाथेतले जवळजवळ 4,500 अभंग संगमरवरावर कोरलेले आहेत।